खेड पोलीस ठाणे येथे एका महिलेने तक्रार दिली की तिची एका भोंदूबाबेने तिची फसगत लाखो रुपयांची केलेली आहे। त्या संदर्भाने भारतीय दंडविधानाच्या विविध कलमान्वये तसेच जादूटोणा प्रतिबंधक कायदा याच्या कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे। ह्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी आत्तापर्यंत 3 आरोपींना अटक केलेली आहे। या गुन्ह्यासंदर्भातला अधिक तपास खेड पोलीस ठाण्याकडून केला जात आहे। याच्यामध्ये अधिक माहिती प्राप्त करून इतरही काही आरोपींचा सहभाग आहे काय याबद्दल खातरजमा केली जात आहे। मी या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो, अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचे जादूटोणा बुवाबाजी किंवा अशा प्रकारे जादूटोणा मंत्रतंत्र अशा प्रकारचे जर प्रकार निदर्शनं येत असतील तर त्याची तात्काळ माहिती पोलिसांना द्यावी, जेणेकरून पोलीस त्याबद्दलची कायदेशीर कारवाई करतील आणि त्या संबंधित इसमांवरती दंडात्मक कारवाई करतील। धन्यवाद।